नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत लसुणी मेथी। चला तर मग त्याला लागणारे साहित्य पाहूया। एक मोठी वाटी मेथी बारीक कुडून घेतलेली आहे व देठ पण आहे त्याची याशी। हा मध्यम आकाराचा असा उभा चिरून घेतलेला कांदा, हा एक मध्यम आकाराचा टोमॅटो, 20-25 लसूण पाकळ्या अशा बारीक कट करून घ्यायच्या। फोडणीसाठी लाल तिखट 1.5 चमचा, हिंग पाव चमचा, हळद पाव चमचा, जिरे पावडर पाव चमचा, गरम मसाला पाव चमचा, धने जिरे पावडर 1 चमचा, भाजून घेतलेलं शेंगदाण्याचं कूट आहे, हे डाळवे आहेत 2 चमचे आणि हे 1.5 चमचा तीळ आहे। तुम्हाला हवे असेल तर तुम्ही बेसन पीठ पण घेऊ शकता 2 चमचे, किंवा शाहीतच येण्यासाठी तुम्ही काजू पण वापरू शकता 4-5। डाळ व शेंगदाण्याचं कूट आणि तीळ हे सगळं आपण थोडंसं गरम पाण्यामध्ये भिजवून ठेवलं होतं आणि मिक्सरमध्ये फिरून घेतलं आहे, त्यामुळे आपली पेस्ट बघा कशी मऊसूत आणि छान झालेली आहे। चला तर मग आपण फोडणी करूया। 1 चमचा तेल, लसूण चांगला बदामी रंगाचा झाल्यानंतर आपण धुवून घेतलेली स्वच्छ मेथी टाकू, थोडंसं मीठ, भाजी पुरते फक्त। भाजी चांगल्या मोठ्या आचेवरती हलवून घेऊयात। भाजीची साईज थोडीशी कमी झाली की लगेच ती वेगळ्या भांड्यामध्ये काढून घेऊयात। आता आपण फोडणी करूया। 1-1.5 पळी तेल, तुमच्या आवश्यकतेनुसार तुम्ही बटर, थोडेसे जिरे चांगले फुलले की आपण चिरून घेतलेला लसूण छान सोनेरी झालेला आहे। आता आपण कांदा घालूया। कांदा जास्त भाजायचा नाही, थोडासा गुलाबी झाला। आता आपण टोमॅटो टाकणार आहोत। आता आपण सुके मसाले टाकणार आहोत। एक अर्धा मिनिट त्यांना भाजून घेऊ। आता आपण मिक्सरमध्ये फिरवलेली पेस्ट टाकूया। आता आपण ह्याला थोडंसं छान शिजू देऊयात। 5 मिनिटांनंतर आपण झाकण खोलून पाहूयात। मध्ये मध्ये चेक करत राहणे आणि बारीक गॅसवर शिजवायचं, त्यामुळे खाली तळाला लागू शकते। पुन्हा आपण 5 मिनिटं झाकून ठेवूया। दहा मिनिटं झालेले आहेत। आता आपण पाहूयात आपला मसाला कसा मस्त खमंग भाजून झालेला आहे। आता सुरुवातीला जी आपण मेथीची भाजी परतून घेतली होती ती टाकूयात। आता आपण अर्धा ग्लास पाणी टाकूया, एकजीव करून घेऊ। मग अशी आपण भाजी परतत असताना मीठ टाकलं होतं, त्यामुळे आठवणी ठेवूनच अर्धा चमचा मीठ टाकूया। झाकण ठेवून आपण मध्यम आचेवरती एक वाफ काढून घेतलेली आहे। कसं छान तेल सुटलेलं आहे, पाहू शकता तुम्ही। परफेक्ट भाजी झालेली आहे। आता ही भाजी आपण बाजूला काढून घेऊयात आणि त्याला एक छानसा आपण तडका देऊया धाबा स्टाईल।
चला तर मग आता आपण तडका देऊया. 2 चमचे तूप, तेल, बटर तुम्हाला जे आवडतं ते घेऊ शकता तुम्ही. तूप चांगलं गरम झालंय. बारीक कापलेलं लसूण, लसूण चांगला लाल झाल्यानंतर गॅस बंद केलेला आहे. फोडणी करपून जाईल म्हणून. काश्मीरी लाल मिर्च पावडर टाकूया कलरसाठी. आता आपण आपल्या कसुरी मेथीवर टाकूया.